दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला आपण शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात करत असतो. शारदीय नवरात्र उत्सव आपल्या कुळदेवीची उपासना करण्यासाठी आणि देवीच्या नऊ रूपांची सेवा करण्यासाठी अतिशय महत्वाचा दिवस मानला जातो. या नवरात्री उत्सव मध्ये आपण घटस्थापना, त्याच्याच बरोबर अखंड दिवा, कन्यापूजन, हवन या बऱ्याच गोष्टी करत असतो. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या वास्तूमध्येही तेवढी शुद्धता, तेवढी सात्विकता असणं तेवढंच महत्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला घटस्थापना येण्याच्या आधी, नवरात्री सुरू होण्याच्या आधी आपल्या घरात जे काही दोष आहे, जी काही ना बाधा आहे, जी काही संकटांचं प्रतीक आहे आणि ज्याने राहू केतू खराब होतो अशा गोष्टी आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे. कारण ह्या गोष्टींनी आपली कुळदेवी आपल्या घरात कधीच वास करणार नाही. वास करेल ती फक्त तिची बहीण म्हणजेच अलक्ष्मी. आता बघा, सगळ्यात आधी बऱ्याच ठिकाणी असं असतं की आपल्या घरातलं श्राद्ध पक्ष झालं, आपल्या घरातलं पितृजीव घातले की आपण लगेच घराची स्वच्छता करतो. नाहीतर काही काही ठिकाणी असं असतं की सर्व पितरी अमावस्येला आपण आपलं घर स्वच्छ करत असतो. भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, अखंड दीप लावणार असाल किंवा नसाल, पण तुम्हाला तुमच्या घराची स्वच्छता करणं तेवढंच महत्वाचं आहे. कारण ह्या नवरात्रीच्या उत्सव मध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ह्या तत्व जेवढं जागृत झालेलं असतं त्यांच्या ज्या प्रजापती लहरी असतात त्या आपल्यापर्यंत समाविष्ट करून घेण्याचा अतिशय महत्वाचा तो काळ असतो. आणि आपल्या घरात जर काही वाईट गोष्टी असेल, जर काही नकारात्मकता गोष्टी असेल तर आपण त्या प्राप्त करू शकत नाही. त्या लहरी प्राप्त करण्यासाठी मनाची सात्विकता आणि वास्तूची सात्विकता तेवढीच महत्वाची मानली जाते. आता सगळ्यात महत्वाचं, जिथे तुम्ही घटस्थापना करणार आहात ती जागा, तो भाग, ती रूम तुम्हाला स्वच्छ करायची आहे. बऱ्याच ठिकाणी असं असतं की दिवाळीला आपण आपल्या घराची स्वच्छता करतो, पण घटस्थापनेला सुद्धा आपल्या घराची स्वच्छता करणं तेवढंच महत्वाचं आहे. कारण कुळाचार असणार आहे, आपल्या घरात कुळदेवी अखंडपणे वास करत असते, ती सूक्ष्म रूपात आपल्या घरात असते. जसं नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण जे काही नियम अटी पाळत असतो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असतं की घराची स्वच्छता, घराची साफसफाई, ज्या गोष्टीमध्ये आपण जीव ठेवतो, आपल्याला बऱ्याच गोष्टींमध्ये खूप लढा असतो, मग त्या वस्तू असो, कपडे असतो, ज्या आपल्या आठवणी असतात तो आपण जतन करून ठेवतो, पण आपण हे विसरून जातो की याने घरात फक्त नकारात्मकता येणार आहे. आठवणी एका पलीकडे असतात, पण त्या गोष्टींनी जर घरात नकारात्मकता येणार असेल तर त्या आठवणी काहीच कामाची नाही. त्याच्यामध्ये सगळ्यात येतं की घराची स्वच्छता, घरातली जाळं जळमट तुम्हाला काढायची आहे. अगदी टॉयलेट बाथरूम ने सुरुवात करायची. संपूर्ण घर, हॉल, बेड, किचन, तुमचं भाड्याचं जर घरी सुद्धा असलं तरी सुद्धा तुम्हाला स्वच्छता करायची आहे. मुख्य दरवाजा तो तुम्हाला स्वच्छ करायचा आहे, त्याच्या संदर्भात लवकरच माहिती येईलच, पण आता थोडक्यात सांगते. जसं आपल्या घरात बघा, काचेच्या वस्तू असतात, कप असतात, बशी असते. कप बशीला असं असतं की कप बशीला थोडा जरी तडा गेला, बघा बशी गोल असते, गोल बशी असते, त्याच्यामध्ये थोडासा जरी तडा गेला तरी आपण वापरतो, नको बाई कशाला टाकून द्यायची. किंवा एक अशी काळी चीर पडते तरी आपण वापरतो. तुम्हाला माहिती आहे घरात नकारात्मक कटकट केलेली सेवेचं फळ न मिळणं हे सुद्धा त्याचं कारणीभूत आहे. कारण ह्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या दरिद्री आणतात आणि ज्या आहे ना माता लक्ष्मीला आवडत नाही आणि त्या गोष्टी आपण साठवून ठेवत असतो. कधी कधी कप आपला कपाचा जो काही कप पकडायचा जो काही दांडा असतो तो सुद्धा तुटलेला असतो, पण आपल्याला हौस किती, कशाला वाया घालवायचं किंवा कशाला आपण टाकून द्यायचं, वापरू आपण. जोपर्यंत तो तुटत नाही तोपर्यंत वापरू, पण त्याने नकारात्मकता आली तरी चालेल, पण ती वापरू. वास्तुशास्त्रानुसार ह्या सगळ्या गोष्टी घरात फक्त आणि फक्त नकारात्मक आणतात. आता जर तुमचा कपाची दांडी तुटली असेल तर तो फेकून द्या असं नाही म्हणत मी, तुम्ही तो चिटकवून सुद्धा वापरू शकता, पण जर तो खूपच खराब झाला असेल तर तो टाकून दिलेलाच बरा. कारण याने येते ती फक्त नकारात्मकता. चिरलेल्या डिशा, चिरलेल्या वाट्या ह्या सुद्धा घरात नकारात्मकता आणतात. याने तुमच्या घरात नेहमी कटकट आणि कलह होत असतात. चिरलेली कुठलीही वस्तू आपण आपल्या घरात ठेवू नये. आता सगळ्यात महत्वाचं घड्याळ. आपल्याकडे माणसं एक असतात पण तिचे 4-4, 5-5 घड्याळ असतात, स्त्री असो किंवा पुरुष असतो. घड्याळ ठेवा, तुमची हाऊस असेल ठेवा, पण घड्याळ बंद अजिबात नसावं, याने तुमचा राहू खराब होतो. कुठलीही इलेक्ट्रॉनिक वस्तू घरात बंद नसावी, मग ते घड्याळ असो, मिक्सर असो, फॅन असो, कूलर असो किंवा तुमचा एसी असो, फ्रीज असो, टीव्ही असो,
त्या इलेक्ट्रॉनिक वस्तू भले तुम्ही वापरत नाही आहे, किंवा तुमचा ड्रायर असो, अजून इलेक्ट्रॉनिक कुठली आयटम असो, ती चालू आहे ना, चालू असताना ती घरात ठेवा. पण ती खराब झालेली आहे आणि बरेच वर्ष झालेली ती खराब आहे आणि आपण ती फक्त ठेवतो आहे, ती दुरुस्त करा. ती दुरुस्त करून तुम्ही तुमच्या घरात ठेवा. बंद वस्तू, बंद घड्याळ अजिबात घरात ठेवायचं नाही. बंद फॅन, स्वच्छतेमध्ये फॅन सुद्धा तुम्हाला स्वच्छ करायचा असतो, पण तो बंद झालेली कुठली इलेक्ट्रॉनिक वस्तू याने तुमचा राहू खराब होतो. आणि ह्या वाईट गोष्टींनीच आपलं आपलं राहू की तू याचे त्रास आपल्याला भोगावे लागतात. म्हणून इलेक्ट्रॉनिक वस्तू तुमच्या घरात अगदी कुठली पण असत, ती आवर्जून घराबाहेर काढा. माणसं एक आणि चपलांची जोड 10, हे प्रत्येकाच्या घरोघरी कहाणी आहे. आपण जर एखाद्याच्या घरात गेलो, 4 माणसं जरी असले तरी 8 चपला घराच्या बाहेर पडलेल्या असतात. मला सांगा, घराच्या बाहेर चपला तुम्ही ठेवा, पण ती व्यवस्थित मुख्य दरवाजाच्या बाहेर येणार नाही. त्याला सेफ्टी डोअर असेल, किंवा त्याच्यामध्ये एखादं तुम्ही जागा केली असेल, शूज रॅक असेल, किंवा एखादं कपाट केलं असेल बाहेर, तिथे ठेवा. तुमच्या चपला येणाऱ्या जाणाऱ्याला दिसणार नाही. आपल्याला दिसतात तर लक्ष्मी, तुम्हाला माहिती का, विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की दिवसातून 7 वेळा लक्ष्मी तुमच्या दारात येते. किती वेळा? 7 वेळा. आता ती कधी येते आपल्याला पण नाही समजत, पण हा, तुमच्या चपला पाहून ती कधीही तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. पण तिची बहीण म्हणजे दरिद्री नक्की तुमच्या घरात प्रवेश करेल, कारण तिला त्या गोष्टी आवडत असतात. चपला घेणं ना घेणं हा प्रत्येकीचा वैयक्तिक प्रश्न आहे. तो प्रत्येकीचा एक शौक असतो, आपल्या प्रत्येकाची हौस असते. तुम्ही चपला घ्या, पण ती व्यवस्थित ठेवा. आणि खरं तर चप्पल ही दरिद्री आहे, चप्पल ही खूप मोठी दरिद्री आहे. आपली चप्पल कोणी वापरणार नाही. जर तुटलेली चप्पल असली तर ती शिवण तुम्ही वापरू शकता, पण तुमची तुटलेली चप्पल कोणालाही देऊ नका. इव्हन तुम्ही वापरलेली चप्पल सुद्धा कोणाला देऊ नका. तुम्हाला जर कोणाला मदतच करायची असेल तर त्याला नवीन चप्पल घेऊन द्या. बऱ्याच ठिकाणी असं असतं की अगदी तुटलेली चप्पल असते आणि आपण आपल्या मदत करणाऱ्या येणाऱ्या ताईंनाच देतो, किंवा एखाद्या गोरगरीबाला देतो. पण द्यायची असेल तर ती शिवून द्या. एखादा खूप गोरगरीब आहे की ज्याच्या अगदी अणवाणी आहे तो, आणि श्राद्ध पक्षात तर आपल्या तुटलेला चपला सुद्धा कोणाला देऊ नये, शिवून सुद्धा देऊ नये. द्यायचं असेल तर ती चांगली द्या, नाहीतर ती डायरेक्ट कचऱ्यात किंवा कुठेतरी असेल तर ती तुम्ही टाकू शकता. चप्पल हे सगळ्यात मोठं दरिद्री येतं. त्याच्याबरोबर काही काही महिलांना आपल्या कपड्यांमध्ये खूप जीव असतो, साड्यांमध्ये जीव असतो, अर्थात त्या आपल्या आठवणी असतात. पण फाटके कपडे न घालणं किंवा घरात फाटके कपडे ठेवणं, फाटकी पॅन्ट असो, फाटके शर्ट असो, फाटक्या साड्या असो, हे सुद्धा दरिद्री आणतं. किंवा तुमच्याकडे ढीगभर कपडे, आजकाल तर फॅडच झालाय, खूप कपडे, म्हणजे एका कपाटात एका व्यक्तीचे कपडे सुद्धा मावत नाही इतके कपडे. कपडे घेणं न घेणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण तुम्हाला जर ते कपडे छोटे होत असेल, तुम्हाला माहिती की हा ड्रेस मला येणार नाहीये, तो स्वच्छ धुवा, त्याची चांगली घडी घाला आणि एखाद्या गरजूला द्या. तुम्ही तुमच्या घरात कपाटात साठवून साठवून, माणूस एक कपडे म्हणजे ऍट अ टाइम 4-4 वेळा एक कपडे घालू शकत नाही, किंवा एक माणूस 4-4 कपडे ऍट अ टाइम घालू शकत नाही. तुम्हाला माहिती ना की हे कपडे जुने झाले आहे, मी वापरू शकत नाही, मला ती साईज येणार नाही आहे. छान स्वच्छ धुवा, त्याची चांगली घडी घाला, इस्त्री करा, चांगली घडी घाला आणि एखाद्या गोरगरीबाला दान करा, याने तुम्हाला पुण्य मिळेल. आणि मेन म्हणजे तुमच्या घरात असलेली, कारण वर्षानुवर्ष साठवलेले कपडे, अगदी 10-10, 12-12 वर्ष होतात तरी ते कपडे तुम्ही साठवतो, आठवण असते ना. आठवण असणं स्वाभाविक आहे, पण त्या गोष्टी, त्याचा जास्त वापर, आपल्या घरात जास्त साठवून ठेवून सुद्धा तुम्ही तुमच्या घरात नकारात्मकता आणता, दरिद्री आणता. आणि हे सगळं मेन म्हणजे दरिद्रीचं कारण आहे. आणि ह्या गोष्टी जर आपल्या घरात असल्या तर माता लक्ष्मी कधी प्रवेश करणार नाही. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात. आता देवांच्या बाबतीत सांगायला गेलं तर बऱ्याच वेळा मेल थ्रू तुमच्या देवांचे फोटो किंवा तुमचं देवघर येतं. अशा फोटो असतात की डायरेक्ट तुम्ही देवाला गंध नाही लावत, त्यांच्या डोळ्याला गंध लावतो, त्यांच्या पार ओठांपर्यंत गंध तो गंध जातो. त्याच्याबरोबर वरती संपूर्ण त्या देवाची फोटो फ्रेम खराब झालेली असते, तरी आम्हाला ती ठेवायची आहे. तुम्ही बघा, तुम्हाला जर देवघरात एखादी मूर्ती खंडित झाली असेल, तुम्ही ती नीट बघा, ती मूर्ती खंडित झालेली आहे का, ती मूर्ती कशी आहे. ती मूर्ती जर चांगली असेल किंवा खंडित झालेली असेल तर आपण ती पाण्यात टाकतो तेव्हा बुडबुडे येतात. ती मूर्ती विधिवत त्याचं विसर्जन करा. त्याच्याबरोबर फोटो सुद्धा खूप त्या मूर्तीला, त्या फोटोला इतके कुंकू लावलेले असतात की देवाचा चेहरा दिसत नाही. तुम्ही आता व्हिडिओ थांबवा आणि तुमच्या देवघरात जाऊन बघा, तुमच्या पण देवघरातली परिस्थिती अशी आहे का. असं असेल तर विधिवत त्या फोटोचं
विसर्जन करा. बऱ्याच वेळा असं होतं, विसर्जन करणं सांगितलं की कुठल्या तरी झाडाच्या इथे जाऊन ते देवघर ते फोटो ठेवणं हे चुकीचं आहे. व्यवस्थित ठिकाणी ते फोटो ठेवा. एखाद्या तो जर फोटो जर खरंच खूप खराब झाला असेल तर तुम्ही असं सुद्धा करू शकता, त्या फोटोचा जो कागद आहे तो तुम्ही काढून एखाद्या जमिनीत तुमच्या घराजवळ जर मोकळी जागा असेल तिथे सुद्धा तुम्ही व्यवस्थित तो कागद ठेवू शकता जमिनीमध्ये. असं करू शकता, नाही तर बऱ्याच झाडाच्या खाली ते इतके फोटो असतात, काय ते फोटोचं काय करणार आहे सांगा बरं. म्हणजे तुम्ही अजून दोष लावून घेता. तुम्हाला विसर्जन करायला सांगतो याचा अर्थ असा नाही की कुठे पण जाऊन टाका, ते देव आहे त्याची तुम्ही चेष्टा करू नका. आणि इतके गंध लावलेले असतात, खूप वेळा अशा फोटो येतात आणि मग त्याच्यामुळे तो दोष लागतो. देवघरही स्वच्छ करणं तेवढंच महत्वाचं आहे. भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या वास्तूमध्ये करणं महत्वाचं आहे. आता प्लास्टिकच्या गोष्टी म्हटलं तर तुटलेल्या बादल्या पण असतात, किंवा मग असतो ज्याने आपण आंघोळ करतो त्या मगाचा दांडा सुद्धा तुटलेला असतो, किंवा तुम्ही एखादं आपण म्हणतो ना की साबणाचं स्टँड असतं ज्याच्यावर आपण साबण ठेवतो तो सुद्धा तुटलेला असतो. प्लास्टिकची कुठलीही वस्तू तुटलेली घरात नसावी. काचेच्या बरण्या ज्याचे झाकणं तुटलेले आहे, त्या काचेच्या बरण्याला चीर गेलेली आहेत तरी आपल्याला ती वापरायची असते. जसं कपबशा आहे, बारीक बारीक काचेच्या बरण्या असतात, त्याला त्याला तडा गेलेला असतो, किंवा आपण ज्या लोणच्याच्या बरण्या असतो त्याला झाकणाला सुद्धा ते झाकण चिरलेलं असतं तरी सुद्धा आपण वापरतो. याने तुमच्या घरात दोष निर्माण होता. राहू केतू घरा आपला खराब होतो. काय होतं ना, घरात लिमिटेड वस्तू असणं हे तेवढंच महत्वाचं आहे. नाही तुमच्याकडे काही तेवढ्या तेवढं करा, पण चिरलेल्या तुटलेल्या वस्तू घरात ठेवणं चुकीचं आहे. याने खूप मोठे आपल्याला दोष लागतात. फर्निचरच्या बाबतीत सुद्धा अतिशय जुनं फर्निचर असतं, पार त्याचा प्लाय निघालेला आहे, त्या फर्निचर मधून भुसा निघतोय, तरी सुद्धा आपल्याला ते ठेवायचं आहे. एखादा टेबल असो, खुर्ची असो, ती तुटलेली पार, तरी नाही मला ती ठेवायचीच आहे, माझी ती आठवण आहे, किंवा आमच्या सासूबाईंची आठवण आहे, सासूबाईंची इच्छा नाही राहत की माझं सामान मी का देऊ. पण त्याने सत्य त्याने तुमच्या घरात दोष लागणार आहे, बाकी काही होणार नाही. आणि आपल्याकडे आयुष्यात खूप दोष आहे, दोष कधीही सांगावा लागत नाही बाबा तू माझ्याकडे, ते आपोआप येतात आणि त्या आपल्याच चुकींमुळे येतात. इलेक्ट्रॉनिक वस्तू तर आवर्जून बघा. घड्याळ, लहान लहान मुलांना आपण घड्याळ घेतो, ते एक महिना पण नाही वापरत ते बंदच असे पडतात. जेव्हा तुमचं घड्याळ बंद असतं तेव्हा तुमचा टाइम थांबतो. तुम्ही ज्या काही कामासाठी प्रयत्न करत आहात, तुमचं घड्याळ बंद पडलं की तुमच्या आयुष्याचा टाइमच तिथे थांबतो, असं वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे. म्हणून घड्याळ वापरू नका वापरू, पण तुम्ही ते घड्याळ चालू करा. तुम्ही ठेवून द्या, व्यवस्थित ठिकाणी ठेवा, पण ते घड्याळ चालू करून वापरा. काचेच्या फायबरच्या आपल्या वस्तू असतात, डिशा प्लेट आपण डिनर सेट वगैरे आणतो, एक जरी तडा गेला तरी आपण तो तसाच ठेवतो. नाही, खूप मोठी दरिद्री ही. आता आपल्या घटस्थापनेच्या आधी तुमच्या घरात लाईटिंग असतात, लवकर दिवाळी पण येणार आहे, लाईटिंग पण चेक करा की लाईटिंग चालू आहे का. जर लाईटिंग बंद असेल तर ती सुद्धा तुम्ही टाकून द्या. ती नीट होत असेल तर तुम्ही ते नीट करून घ्या, पण जर ती खराब झालेली आहे, ती परत चालू होणार नाही, तर त्या गोष्टीचा घरातही तुम्ही कचरा करू नका. याने फक्त आणि फक्त तुम्हाला एक नकारात्मकता मिळणार आहे. आणि मेन म्हणजे जी काही सेवा तुम्ही करतो, मला माहित आहे सगळे सेवा करता, भले तुम्ही घटस्थापना करू नका करू, अखंड दिवा लावणार नका लावू, पण तुम्ही ह्या 9 दिवसामध्ये प्रत्येक घरातली कुलस्त्री ही सेवा करत असते. आपण पाठ करत असतो, काय ज्या सेवा आहे त्या आपण करत असतो, पण त्याचं सेवेचं फळ पण तुम्हाला मिळणार नाही. सगळ्यात महत्वाचं, या सगळे उपाय तुम्ही केले, सगळं जे सांगितलं ते तुम्ही सगळं घराच्या बाहेर काढलं, पण तुमच्या घरातल्या कुलस्त्रीला जर तुम्ही मान सन्मान नाही दिला, तिचा अपमान केला, काय होतं, नवरा बायकोची टिंगल करतो, तिला नको ते बोलतो, मग ती काय करते, ती रडते. माणूस खूप चांगला आहे पण त्याचा आत्मा तेवढाच वाईट असतो. एखाद्या कुलस्त्रीचा अपमान करणं, तिला त्रास देणं, ती तुम्हाला कधीच वाईट नाही बोलणार, पण तिचा अंतरात्मा जो रडतो ना तो आपल्याला बद्दुआ देतो. आणि त्या दुवा, ज्या घरात कुलस्त्रीचा अपमान होतो, ज्या घरात लेकीबाळीचा अपमान होतो, त्या घरात कुलस्त्री माता लक्ष्मी कुठलाच देव कधी वास करत नाही. म्हणून घरातली साफसफाई करताना आपलं अंतर्मन सुद्धा साफ करणं तेवढंच महत्वाचं आहे. कारण ह्या 9 दिवसामध्ये स्त्री शक्तीचा आपल्याला जागर आहे. आणि स्त्री शक्ती काय आहे ते प्रत्येकाने अनुभवणं, कुठल्याही स्त्रीला कधी अपमानित न करणं, आणि आपल्या कुळाचार आपण करताना आपल्या घरातल्या कुलस्त्रीचा तर आदर सत्कार करणं तेवढंच महत्वाचं आहे. तोपर्यंत तुमची कुलस्त्री तुमच्यावर कधीही प्रसन्न होणार नाही.
तर आजच्यासाठी फक्त इतकंच, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.